हाय हॅलो नमस्कार, मी प्रणाली कुराळे. स्टार प्रवाहाच्या ढिंच्याक दिवाळी 2023 रेड कार्पेटवर मी आली आहे आणि आज आपल्यासोबत आहे आई कुठे काय करते मधील अनिरुद्ध आणि संजना. पहिल्यांदा दोघेही कसे आहात? मस्त. छान, एकदम मस्त. ढिंच्याक दिवाळी 2023 आहे आणि तुम्ही दोघेही तितकेच ढिंच्याक दिसताय. लुकचं क्रेडिट आणि ज्वेलरीचं क्रेडिट आणि तुमच्या कॉस्ट्युमचं क्रेडिट कुणाला द्या? यावेळेला आम्ही ठरवून एकच कॉस्ट्युम डिझायनर आहे, शीतलनी केलं आहे जीजा कलेक्शन मधनं. आणि मी हे कॉस्ट्युम मीने हे आउटफिट केले आहेत आणि जीजा ज्वेलर्सची जी ओनर आहे शीतल सूर्यवंशी तिने स्टाईल केलेलं आहे आणि ज्वेलरी तिच्याकडनं आलेली आहे. सो असा हा लुक आमचा दोघांचा कॉर्डिनेटेड लुक. कारण स्टार प्रवाहचे कलर्स खूप आधी आम्हाला कळले नव्हते. आमचा येलो आहे, पिवळा आहे हा कळला आणि खूप आम्हाला मला नंतर कळलं. आणि माझ्या 2 दिवस आधी माझ्याकडे म्हणजे काहीच विचार केला नव्हता. आणि मग मला माहिती आहे की हिला सांगितलं की कॉस्ट्युमची मास्टर आहे आमच्या सेटवर पण बऱ्याच लोकांच्या कॉस्ट्युम्ससाठी तिला विचारलं जातं. मी तिला सांगितलं आणि तिचा जो कॉस्ट्युम डिझायनर आहे शीतल तिने माझ्यासाठी एक केलं. दिवाळी म्हटलं की फराळ आलाच, तर संजना यावेळेस कोणता वेगळा फराळ बनवणार आहे? अच्छा, अनिरुद्धसाठी सेटवर कोणता वेगळा खास पदार्थ बनवणार असं काही ठरवलं? सेटवर अनिरुद्धसाठी संजना काहीच करत नाही. संजनाला स्वयंपाकच येत नाही. रुपालीला विचारलंस तर मी सांगेन तुला, पण अनिरुद्धसाठी संजना काही खरंच नाही करत, कारण ती किचनचा आणि तिचा काही संबंध नाही. फार तर ती ब्रेड बटर देईल अनिरुद्धला किंवा म्युसली देईल किंवा सूप वगैरे असं काहीतरी करेल. पण मला असं वाटतं एका वर्षाला असंच आम्ही दिवाळीच्या फराळांचा सीन करत होतो आणि लाडू वळायचे होते आणि सगळ्यांचे असे ओबडदोबड लाडू वळले जात होते आणि मी आपली एकाग्रतेने असे छान लाडू वळवते. हे तिथनं म्हणाले अगं संजना वळतीये, संजना रुपाली नाही. सो संजनाला येत नाही लाडू. म्हणलं अरे हां, हे जरा जास्त छान झाले. सो असं होऊ शकतं, कारण पण माहीत नाही मला संजना ह्यावेळी काय करेल, कारण ज्या पद्धतीचे ट्रॅक सुरू आहे, ज्या पद्धतीचे आम्ही सीन्स करतो आहे, तर मला माहीत नाही आता संजना अनिरुद्धसाठी काय करेल. रुपाली म्हणालीस तर रुपालीला विचारलंस की मिलिंद सरांसाठी काय करेल, तर मी सांगू शकते अनारसे करेल. नक्कीच. दिवाळी म्हटलं की जुन्या आठवणी आणि सगळंच येतं, तर इथून मागचा असा एखादा किस्सा आहे का दोघांचाही जो लक्षात राहणार आहे? माझ्यासाठी एक खूप महत्त्वाचा किस्सा आहे ज्याच्याने माझं आयुष्य बदललं. माझी आई आजारी होती, KM हॉस्पिटलमध्ये आजारी होती आणि मी लहान होतो, पहिली दुसरी तासीन. वडील मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आईला भेटायला आणि मी आईला भेटायला गेल्यानंतर आईला म्हटलं मला बाबा फटाके घेऊन देत नाही आहे, तर तू त्यांना सांग. आणि हॉस्पिटलमध्येच्या बेडवर असताना तिने वडिलांना सांगितलं की तुम्ही प्लीज आता इकडनं बाहेर जा आणि पहिले त्याला फटाके घेऊन द्या, माझ्या लेकराला फटाके या दिवाळीला. मी या वडिलांचं म्हणणं होतं की तू ॲडमिट आहेस, आता कसली दिवाळी, तू जोपर्यंत बरी होत नाहीस तोपर्यंत दिवाळी नाही. ती म्हणाल नाही नाही, त्याला फटाके घेऊन द्या. आणि माझ्या हट्टासाठी मला फटाके घेऊन दिले गेले आणि त्याची खंत किंवा त्या तो ती गोष्ट मला अजूनही खटकते. मला तो हट्ट करायला नको होता मी, असं मला सारखं वाटतं. नक्की. संजय रुपाली, तू काय दिवाळीचा एखादा अविस्मरणीय किस्सा? दिवाळीचा किस्सा म्हणशील असे असे खूप किस्से येतात ग लहानपणीपासून असे आत्तापर्यंत, पण मला असं वाटतं की मध्यंतरी ना कोविडच्या काळात काय करायचं असा प्रश्न होता आणि त्यावेळेला मी आणि आई आम्ही दोघींनी मिळून फराळ करून लोकांना पॅक करून द्यायचे असा एक उपक्रम राबवला. मग ते ऑर्डर्स यायला लागले, पण मग आईने काय केलं, तो फराळ घेतला आणि विरारला राहत असल्यामुळे तिथे एक बालिका आश्रम आहे, सो तिथे तो फराळ नेऊन दिला. आणि आईचं असं म्हणणं होतं की हे आपण आपल्या घरात रोज करतो किंवा बनवतो. सो मला असं वाटतं लहानपणींच्या आठवणीपेक्षा आत्ता आपण काय करू शकतो आहे अशा मुलांसाठी किंवा अनाथाश्रमासाठी किंवा वृद्धाश्रमासाठी, त्या ठिकाणी आपण जाऊन काय करू शकतो त्यांच्यासाठी, हे जास्त महत्त्वाचं आहे. तर असा असा एक आईचा एक थॉट होता आणि मी आईला मम म्हटलं आणि म्हटलं की चला आपण करूयात हे. सो मम्मी आणि आईने बसून छान 9 किलोच्या करंजा केल्या त्यावेळेला. 9 किलो करंजा करणं खायची गोष्ट नाही आहे. आणि माझी आई करते करंजा म्हणजे आईला त्या सगळ्या पापुद्र्या सुटल्या पाहिजे, ती खारीसारखी लागली पाहिजे वगैरे असा प्रकार असतो आईचा. म्हणजे करंजी वाढतं काम असतं तर ते खरंच घरी येऊन बघा, खरंच ते खूप वाढतं काम असतं, कारण आई ज्या पद्धतीने करंजा करते ते खूप वाढतं. पण त्या 9 किलोच्या करंजा घेऊन त्या बालिका आश्रमात गेलो आणि मग त्या बालिका आश्रमात त्या सगळ्या मुलांना
करंजा फराळ जो काही बनवला होता तो सगळा त्यांना दिला. सो मला वाटतं ही आठवण खूप खास आहे आणि ही आठवण कायम मनात राहील. नक्कीच ढिंचाक दिवाळी आहे, दोघांचा कोणता एक ढिंचाक डान्स आहे का? हां, त्यासाठी बघावं लागेल तुम्हाला. त्यासाठी बघा स्टार प्रवाह ढिंचाक दिवाळी 2023. पदार्थांची नावं सांगेल, त्या पदार्थाप्रमाणे तुम्ही सगळ्यांना सांगाल की ते कसे आहेत. पहिल्यांदा मी विचारेल ईशा. ईशा ईशा कुठला पदार्थ? माझ्याबद्दल चांगला पदार्थ सांग प्लीज. ईशा फराळ, फराळातला पदार्थ. पुढे फराळ ठेवलेत, आपण तिकडे जाऊया का म्हणजे आठवेल पटकन? नाही नाही असं काही नाही, असं काही नाही. हां दुसरं आपण दुसरं. बरं ठीक आहे. अभी अभी इन द सेन्स अभिषेक, डॉक्टर अभिषेक. हां डॉक्टर अभिषेक करंजी. त्याच्यानंतर अरुंधती. अरुंधती शंकरपाई. शंकरपाई आजी. कांचनाजी. कांचनाजी. कांचनाजी म्हणजे म्हण म्हणलं लाडू. अप्पा. अप्पा चिवडा. नितीन. नितीन. नितीन नितीन तो नितीन हा पण चिवडा तो लाल चिवडा आहे ना, मिक्स चिवडा. आशुतोष. आशुतोष रवा लाडू. यश. यश. यश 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 शकतो. यश बेसन लाडू. नाही आपण चकली. चकली यशला दिली का? हां बरं यश चकली. यश चकली. अनिरुद्ध. अनिरुद्ध मगाशी पण म्हणलं, आता पण तेच म्हणते. या सगळ्या पदार्थांना एक गोडवा लागतो, त्याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारची साखर घातली जाते, तर तो गोडवा म्हणजे अनिरुद्ध. त्यात तूप लागतं त्या सगळ्या पदार्थांना तळण्यासाठी बांधण्यासाठी. सो तो ते तूप म्हणजे अनिरुद्ध, म्हणजे सगळ्यांना बांधून ठेवणं आणि तेवढाच गोडवा लोकांना देणं, लोकांच्या आयुष्यात प्रेम देणं, लोकांना खूप छान पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी देणं. सो ते मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी मिलिंद गवळींना देईन मी. आणि तेच बिकॉज मिलिंद गवळी अनिरुद्ध प्ले करतात म्हटल्यानंतर ते त्यांना जातं. संजना. मी अनारसे म्हटलं की अनारसे बनवणं खूप कठीण असतं. आता इथे सगळे पदार्थ ठेवले पण अनारसे नाही, आणि माझी आई अनारसे बनवायची, आणि मला असं वाटतं या पिढीमध्ये अनारसे बनवणारे खूप कमी असतील, कारण त्याला सोवळं लागतं, त्याला ते फारच उपासकार लागतात, खूप कमी लोकांना अनारसे बनवता येतात. म्हणून तिला अनारसे हे स्पेशल डिश आणि ती स्वतः बनवते ती. नक्कीच खूप छान वाटलं तुमच्या दोघांशी ही गप्पा मारून. तुम्ही प्रेक्षकांना दिवाळीच्या शुभेच्छा द्या. ही दिवाळी तुम्हाला खूप सुखाची, समृद्धीची, आनंदाची, भरभराटीची जाओ ही मनापासून इच्छा. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. तुम्हालाही आमच्या चॅनलकडून दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. थँक्यू.